शिवा वागणूक नाही। छत्रपती शिवाजी महाराजाला हिंदू धर्म ही मान्य नव्हता, छत्रपती शिवाजी महाराजाला मुस्लिम ही मान्य नव्हता, कोणत्याही धर्मामध्ये ते गुंतले नाही। फक्त माणसाचा स्वधर्म महत्त्वाचा आहे। मी या जगात जन्माला आलोय, माझे कर्तव्य काय आहे आणि मी काय केलं पाहिजे, हा विचार छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या कालखंडामध्ये दिला। म्हणून छत्रपती शिवाजी महाराज अलौकिक ठरले। महाराजांचं कर्तृत्व एवढं का वाढलं? महाराजांनी एवढी मोठी शाही काबीज का केली? महाराजांनी सगळ्या शाहींना सिंह का दिला? याच्या पाठीमागे जर विचार केला तर महाराजांवरती श्रीकृष्णाच्या चरित्राचा खूप मोठा प्रभाव आहे। यादवांच्या कालखंडामधला आणि यादवी असणारा हा राजा आणि या यादवाच्या कुलोत्पन्नातून निर्माण झालेली लखुजी राजे आणि लखुजी राजेंच्या पोटी जिजामाता येतात, तेव्हा यादवांच्या कालखंडामध्ये एक मोठा राजा होऊन गेला। कृष्णाकडे सगळे देव म्हणून पाहतात, ही सगळ्यात मोठी चूक आहे। सदानंद मोरेंचा या समहा नावाचा ग्रंथ आहे आणि त्यामध्ये त्यांनी कृष्ण हा राजा कसा होता आणि एक सर्वसामान्य व्यक्तीतून तो कसा मोठा झाला हा एक छान विचार मांडलेला आहे। म्हणून श्रीकृष्णाने तत्कालीन कालखंडामध्ये 6-7-8 वर्षाचा असताना आपल्या घरातील लोणी चोरायला सुरुवात केली, याच्या पाठीमागचं खूप मोठं तंत्र आहे। गोवर्धन पर्वत श्रीकृष्णाने उचलला, याच्या पाठीमागचं खूप तंत्र आहे। हा सगळा जो भरणा आहे तो भरणा इंद्राला जातो आणि इंद्र कोण, त्याला हा भरणा मिळणार नाही, म्हणून त्या कालखंडामध्ये इंद्राला शह देणारा हा पहिला राजा आहे। म्हणून जिजामातेने श्रीकृष्णाचं चरित्र शिवाजी महाराजांना का सांगितलं, याच्या पाठीमागची ही भूमिका आहे। म्हणून पेंद्या आहे, वाकडे आहे, सुदामा आहे, हे सगळे हीन दीन जातीतले सगळ्यांना एकत्र केलं आणि जी सगळी मलई मथुरेला जाते ते सगळे आमचे मावळे धष्टपुष्ट झाले पाहिजेत, हा विचार जिजामातेने कोणाला दिला? छत्रपती शिवाजी महाराजांना दिला। हा विचार त्यांना दिला म्हणून महाराज अलौकिक ठरले। हा विचार त्यांना दिला म्हणून महाराज स्वराज्य करू शकले आणि एक एक माणूस महाराजांनी असा तयार केला की स्वराज्यासाठी एका हातावरती तुळशीपत्र आणि दुसऱ्या हातावरती प्राण आहे। राजे तुम्ही सांगा तुम्हाला काय पाहिजे? या तानाजीचा जीव पाहिजे की बाजी प्रभूचं शिरच्छेद पाहिजे का जीवा महालाचा नाश पाहिजे? तुम्ही फक्त बोला, तुमच्यासाठी आम्ही काहीही द्यायला तयार आहोत। हे माणसं तयार झाले कसे? त्यांच्यामध्ये स्वधर्माची बीज पेरली आणि ही स्वधर्माची बीज पेरणारा राष्ट्रामध्ये एकमेव राजा होऊन गेला आणि त्याचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज। दुपारचं ऊन चढून गेलेलं आहे, लाल महालातील हा प्रसंग आहे। छत्रपती शिवाजी महाराजांचं नुकतंच स्वराज्य फुलायला लागलं होतं। वयाच्या 16व्या वर्षी छत्रपतींनी तोरणा घेतला आणि तोरणा घेतल्याच्या नंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा जिकडे तिकडे जय जयकार होऊ लागला। अशा वेळी प्रत्येकाला वाटायचं की या राजाला पाहावं, अशा वेळी प्रत्येकाला वाटायचं शिवाजी महाराज कसे दिसत आहे, अशा वेळी प्रत्येकाला वाटायचं जाऊन त्याला भेटावं, कारण की महाराजांनी इथल्या प्रत्येकांचं जीवन स्थिर आणि स्थावर करण्याचा प्रयत्न सुरू केलेला होता। आणि म्हणून असाच एका रामोशी जातीमध्ये जमातीमध्ये जन्माला आलेल्या तरुणाला वाटलं महाराजांना मला भेटायचंय, मग महाराजांना भेटायचं कसं, त्यासाठी मला काय करावं लागणार आहे। म्हणून जिजामातेने त्यावेळी पुण्या प्रांतामध्ये ज्या लांडग्यांचा सुळसुळा चालू होता, जो लांडगे मारेल त्याला खऱ्या अर्थाने सोन्याचं कडं भेट दिलं जाईल, त्यावेळी तो तरुण झपाटून उठला। दिवसभरामध्ये जेवढ्या लांडग्यांचा नाश करता येईल तेवढा करायचा आणि त्याने एक करामत केली। एक लांडगा कापला की त्याचा सेफ्टी कापायची, सेफ्टी कापून आपल्या गळ्यातील दोरीला मारायची, दुसरा लांडगा मारला की त्याची सेफ्टी कापायची। अशा जवळजवळ एका दिवसामध्ये त्या बहादराने 15-16 लांडग्यांचा नाश केला आणि जिजामातेंच्या दरबारामध्ये येतात आणि आल्याच्या नंतर सांगतात, मा साहेब तुम्ही ज्याप्रमाणे सांगितले ती सगळी कीर्ती मी करून आलंय। त्यावेळी महासाहेबांना आश्चर्य वाटतं, एक नाही याला 2-2, 3-3 सोन्याचे कडे द्या। आणि त्यावेळी महासाहेबांना इशारा करतात, तबक येतं, तबकामध्ये सोन्याची कडे असतात, मोहरा असतात आणि हे तबक त्याच्या समोर पुढे केलं जातं। त्यावेळी तो म्हणतो, महासाहेब मला सोनं नकोय, मला हिरे मोती आणि माणिका काहीच नको आहेत, मला फक्त राजांना भेटायचंय आणि एकदा कडकडून त्यांना मिठी मारायची की खऱ्या अर्थाने मी रामोशी जातीत जन्माला आलोय। महाराज तुम्ही मला स्वराज्यात घ्याल का? त्या तरुणाच्या डोळ्यातून अश्रू ओघळत आहेत, कारण की आजपर्यंत सगळा इतिहास जो आहे तो इतिहास विशिष्ट जातीला गाडण्यातच आलं, विशिष्ट जातीवरती अन्यायाने अत्याचारच करण्यात आले, पण माझा राजा तसा नाही याची प्रचिती येऊ लागली आणि मी रामोशी आहे म्हणून मला कदाचित झिडकारलं जाईल, कदाचित मला
मागे टाकलं जाईल हा विचार त्याच्या मनामध्ये येतो आणि मग मां साहेब म्हणतात काहीच हरकत नाही तुम्ही राजांना भेटू शकता कारण की मां साहेबांनी त्याच वेळी त्याच्या डोळ्यामध्ये सगळं स्वप्न पाहिलं हा स्वराज्यासाठी कामी येणार आणि खूप मोठा होणार. दौलतराव जातो महाराजांचं प्रशिक्षण मावळ्यांसोबत चालू आहे. दौलतराव गेल्याबरोबर सगळीकडे सामसूम होती. कोणीतरी आल्याचा इशारा मोराचा आवाज काढून मिळतो आणि सगळे शस्त्र जपवले जातात आणि लगेच विट्टी दांडूचा खेळ सुरू होतो. हे सगळं पाहिल्याच्या नंतर तो महाराजांच्या समोर येतो, महाराजांना भेटतो आणि महाराजांना भेटल्याच्या नंतर मला तुम्हाला भेटण्याची खूप दिवसापासूनची इच्छा आहे आणि ती इच्छा जिजाऊ महासाहेबांच्या करणे पूर्ण झाली असं म्हटल्याच्या नंतर मग तू इथपर्यंत आला कसा आणि तुला हे सगळं कळलं कसं. त्यावेळी तो सांगू लागला की तुमचं हे सगळं इथं कुणीतरी तलवारीचा खेळ खेळत आहे, कुणीतरी मोराचा आवाज काढला आणि तो मोराचा आवाज काढून तुम्ही सगळे काय झाले व्यवस्थित झाले, पुन्हा इथं दांडूचा खेळ तुमचा सुरू झाला, मग हे तू सगळं ओळखलं कसं. राजे मी या जंगलात राहतो, कोणत्या ऋतूमध्ये मोर केकराव करतो हे मला चांगलं माहिती. हा ऋतू मोराच्या केकराव करण्याचा नाहीचे. मन मला लगेच कळलं, काय कळलं की इथं काहीतरी वेगळंच चालू आहे. मी आल्याबरोबर तुम्ही तलवारी सगळ्यांनी लपून ठेवल्या आणि ते तलवारीची एक मूठ मला दिसली, माझी नजर तिकडे गेली असं म्हटल्याबरोबर महाराजांच्या पायाच्या खालची माती सरकली. अरे बापरे, एवढा मोठा माणूस आपला जर एवढा मोठा तरुण कामाला काहीतरी येईल हे महाराजांच्या लक्षात आलं आणि महाराजांच्या लक्षात येऊन आमच्या बरोबर तो येशील का. त्यावेळी दौलतरावाच्या डोळ्यातून पाणी येऊ लागलं आणि महाराजांनी त्याला कडकडून भेट दिली आणि दौलतराव तिथून पुढे स्वराज्यामध्ये निर्माण झाले. आणि दौलतराव वेगवेगळ्या पक्षांचे आवाज काढतात, वेगवेगळ्या प्रकारचं दौलतराव काय करतायत अभिनय करतात, वेगवेगळ्या लोकांची नक्कल करतात, त्याला आपण इंग्रजीमध्ये म्हणतो मिमिकरी, वेगवेगळ्या लोकांची ते मिमिकरी करतात. आणि हे सगळं करत असताना दौलतरावांना आता सांगितलं तुम्ही आमच्या एका विभागाचं प्रमुख व्हायचं आणि त्यासाठी दौलतराव 2 वर्ष इस्लाम धर्मामध्ये जातात, इस्लाम धर्म स्वीकारतात, ते सगळं प्रशिक्षण घेतात आणि प्रशिक्षण घेऊन आल्याच्या नंतर छत्रपती शिवाजी महाराज त्यांना स्वराज्यामध्ये सामील करतात. आणि आता हे कळलं नाही पाहिजे तुम्ही कशाचे प्रमुख आहेत म्हणून छत्रपती शिवाजी महाराज सांगतात आता हेर खात्यामध्ये गुप्तचर खात्यामध्ये जे जे लोक आहेत त्यांना यांच्या नावापेक्षा वेगळं नाव द्यायचं. आणि मग छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या दौलतरावाचं नामकरण केलं आणि ते नामकरण आहे बहिर्जी नाईक. आणि बहिर्जी नाईक असं म्हटल्याबरोबर तानाजी मालुसरेंच्या मनामध्ये शंका आली, बहिर्जी नाईक असं नाव का ठेवलं तुम्ही. त्यावेळी कल्पक महाराज सांगू लागले ब या शब्दाचा अर्थ आहे बहुरूपी आणि हेर या शब्द या शब्दाचा अर्थ आहे हेर आणि जी ही त्याला लावलेली आदरार्थक असणारा हा शब्द आहे. म्हणून आजपासून तुम्ही बहिर्जी नाईक आहात, दौलतराव नाव हे कुणाला कळलंच नाही पाहिजे. आणि मग बहिर्जी नाईक दौलतराव अशा प्रकारच्या भूमिका उठवतात की त्या सगळ्या भूमिका छत्रपती शिवाजी महाराज पाहून अवाक होतील. बहिर्जी नाईक होता म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा तिसरा डोळा कायम जागृत होता. कुठं कशी चढाई करायची, सुरतेवरची लूट कशी करायची, आग्र्यापर्यंत कसं पोहोचायचं, कोण आपल्यावरती आक्रमण करत आहे, ती यंत्रणा जी आहे आत्ताच्या तंत्रज्ञानाच्या युगापेक्षा एवढी प्रगत होती. म्हणून महाराजांची आग्र्यावरून सुटका झाली कशी, ही आग्र्यावरून सुटका करत असताना त्यावेळेचं प्रसार माध्यम जे आहे ते प्रसार माध्यम खूप प्रगत होतं. आपण म्हणतो असं माऊथ टू माऊथ पब्लिसिटी केली ना तर ती पब्लिसिटी खूप मोठी होती. जाहिरातीपेक्षा एखाद्याने सांगितलं नाही जे डॉक्टर आहेत ना ते आधीचे डॉक्टर खूप छान आहेत मला फरक पडला, तिसऱ्या दिवशी आपल्याला जो प्रॉब्लेम आहे आपण लगेच त्याच्याकडे जातो. जाहिरात नाही पाहत त्याची, हा सरांना आलेला अनुभव आहे ना तो अनुभव महत्वाचा आहे. म्हणून हे प्रत्येक जे आहे ही त्या काळची असणारे प्रसार माध्यमे महाराजांनी निवडली. म्हणून औरंगजेबाला अगोदरच भीती होती आणि त्यांच्या सैन्यामध्ये आणि पूर्ण महाराष्ट्रभर जगभर वेगवेगळ्या प्रांतामध्ये शिवाजी महाराज गायब होतात, ते उडतात, क्षणात ते कितीतरी लांब पळतात, ह्या सगळे ही त्यांनी पब्लिसिटी केली, ही सगळी पब्लिसिटी. आणि ज्यावेळी सुटण्याचा दिवस ठरला त्यावेळी महाराजांनी वेगवेगळ्या प्रकारची सोंग उठवली. महाराजांच्या जीवनातील अत्यंत महत्वाचा हा प्रसंग आहे आणि या प्रसंगामध्ये जर महाराज अडकले असते तर स्वराज्य कसं असतं याचं चित्र आपल्याला विदारकपणे दिसल्याशिवाय राहिलं नसतं. म्हणून हिरोजी फर्जंद आहे, हा हिरोजी फर्जंद शेवटी महाराजांच्या राहतो. ज्या महाराजांच्या आसनावर महाराज झोपायचे तिथं हिरोजी फर्जंद डुप्लिकेट महाराज बनवलेला आहे आणि त्याचे पायचे पद बसलाय. अशा वेळी हिरोजी फर्जंद
महाराजांचं सगळं सैन्य जातं आणि गेल्याच्या नंतर महाराजांचा मागमूसही लागत नाही आणि मग हा नेमका माणूस गेला कसा? कदाचित उडून गेला असावा, कदाचित पंख असावेत, कदाचित गायब झाला असावा. म्हणून औरंगजेबाने जोपर्यंत रायगडावर महाराज पोहोचले ही बातमी औरंगजेबाला कळली नाही, तोपर्यंत औरंगजेबाच्या सगळ्या दरबारामध्ये औरंगजेब जिथं जिथं जायचा तिथं तिथं औरंगजेबाच्या भोवती जवळजवळ 100 लोकांचं कड असायचं, सैनिकांचं, धार करी तलवारांचं, एवढी जबर वचक महाराजांची होती. असे कितीतरी प्रसंग आहेत की या प्रसंगातून महाराजांनी जगाला दिलं. म्हणून योग्य नेतृत्व काय असावं, शिस्त काय असावी आणि नियोजन काय असावं हे जर आपल्याला कोणाकडून शिकायचं असेल तर ते महाराजांकडून शिकलं पाहिजे. म्हणून ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. वेळेचा जास्त तुमचंही